अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची. नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर कल्याणी कुलकर्णी. अविस्मरणीय विवेकानंद या शशिकांत मांडके लिखित पुस्तकातल्या पिंपळपान 14व केशरी ध्वज फडकला याचं अभिवाचन करते आहे. स्वामी विवेकानंद जपानहून कॅनडा आणि तिथून रेल्वेनं शिकागोला येऊन पोहोचले. ऋतुपर्ण विवेकानंदांच्या जीवनातलं पराक्रम पर्व सांगू लागला. शिकागोच्या रस्त्यावरून स्वामी चालू लागले. असला केशरी रंगाचे विचित्र कपडे घातलेला काळा मनुष्य पाहून शिकागो वासीय स्वतःची करमणूक करून घेऊ लागले. पोरासोरांचं एक टोळकं स्वामींच्या मागोमाग त्यांची टिंगल उडवत येत होतं. स्वामी फार वैतागून गेले. कसं बसं एक हॉटेल गाठून त्यांनी सुटकेचा सुस्कारा सोडला. दुसऱ्या दिवशी स्वामी शिकागोला भरलेलं औद्योगिक प्रदर्शन पाहून आले. अद्ययावत पाश्चात्यांचं अद्ययावत यंत्रयुग पाहून स्वामीजी थक्क होऊन गेले. त्या तुलनेत त्यांना भारतीय जीवन अगदीच जुनं मंद वाटलं. याच औद्योगिक प्रदर्शनाला जोडून सर्वधर्म परिषद होणार होती. शिकागो शहर फारच महाग आणि स्वामींच्या जवळ मोजकेच पैसे. त्यामुळं आपलं इथं कसं भागायचं ह्याची स्वामींना चिंता पडली. तशातच त्यांना कळलं की धर्म परिषद सप्टेंबर महिन्यात होणार आहे. तेव्हा ऑगस्ट महिन्यात चालू होता. शिवाय ज्यांनी परिषदेत भाग घेण्यासाठी आधीच विनंती पत्र भरलेलं होतं त्यांनाच परिषदेत बोलण्याचा अधिकार मिळणार होता. स्वामींनी असा फॉर्म भरलेला नव्हता आणि फॉर्म भरण्याची तारीखही उलटून गेली होती. आता काय करायचं? स्वामी फारच चिंताग्रस्त झाले. शिकागो फार महाग म्हणून ते बोस्टनला राहायला आले. प्रवासात त्यांची एका अमेरिकन महिलेशी ओळख झाली. तिने स्वामींना आपल्या घरीच राहायला नेलं. एके दिवशी त्या महिलेच्या घरी हार्वर्ड विद्यापीठाचे प्राध्यापक प्रोफेसर राईट आले होते. त्यांची आणि स्वामींची ओळख झाली. एकमेकांशी बोलताना प्राध्यापकांना कळलं की स्वामी धर्म परिषदेसाठी इथे आले असून ते फारच विद्वान तरीही नम्र आहेत. त्यांनी स्वतः धर्म परिषदेला जावंच. प्रोफेसर राईट यांनी धर्म परिषदेशी संबंधित प्रोफेसर बॉनी यांच्या नावे स्वामींना एक पत्र दिलं आणि म्हटलं की तुम्ही परत शिकागोला जा. त्या पत्रात लिहिलं होतं की स्वामी इतके ज्ञानी आहेत की आपले सगळे विद्वान तराजूच्या एका पारड्यात टाकले आणि स्वामीजींना दुसऱ्या पारड्यात टाकलं तरी स्वामीजींचंच पारडं खाली राहील. अशा विद्वान माणसाला परिचय पत्र मागणं म्हणजे सूर्यालाच तुला प्रकाशण्याचा काय अधिकार आहे असं विचारण्यासारखं आहे. स्वामी पुन्हा शिकागोला आले. रस्त्यात कोणाला काही विचारलं तर हा निग्रो
म्हणून स्वामींना झिडकारून टाकत. अखेरीस कुठेच आसरा न मिळाल्यानं स्वामी पुन्हा स्टेशनवर आले आणि गोठवून टाकणाऱ्या थंडीपासून निवारण व्हावं म्हणून पोस्टाच्या एका मोठ्या पेटाऱ्यात झोपून उपाशी पोटीच त्यांनी रात्र काढली. सकाळ होताच स्वामी पुन्हा गावात आले. भुकेनं प्राण व्याकुळ झालेल्या स्वामींनी दारोदार अक्षरशः भीक मागितली, पण तीही मिळाली नाही. शेवटी अगदी थकून दुःखी होऊन त्यांनी एका फुटपाथवर वसकण मारली. म्हणाले, गुरुदेव, तुमच्या मनात तरी काय आहे? पण विलक्षण योगायोग कसा तो पहा. त्याच वेळी समोरच्या घराचं दार उघडलं. त्या घरातून एक स्त्री बाहेर आली. तिनं स्वामींना पाहिलं. ती त्यांच्या जवळ आली. तिनं स्वामींना विचारलं, आपण धर्म परिषदेसाठी आला आहात काय? स्वामींनी हो म्हणताच ती स्वामींना आपल्या घरी घेऊन गेली. त्या उदार हृदयी स्त्रीचं नाव मिसेस जॉर्ज डब्ल्यू हेल असं होतं. तिनं स्वामींची धर्म परिषदेला जाण्याची व्यवस्थाही केली आणि तो 11 सप्टेंबर 1893चा ऐतिहासिक दिवस उजाडला. सर्वधर्म परिषदेचा हा पहिला दिवस. हिंदुस्तानच्या कुंडलीतले सगळे शुभ ग्रह कुंडलीच्या एकाच घरात येऊन बसले होते. परिषद आर्ट पॅलेस नावाच्या एका अतिभव्य सभागृहात भरली होती. परिषदेला श्रोते म्हणून सुमारे 6,000 अमेरिकन स्त्री पुरुष उपस्थित होते. त्यांची समज फार उच्च दर्जाची होती. सकाळी परिषद सुरू झाली. एक भव्य घंटा गणगणली. प्रास्ताविकादी उपचार झाल्यानंतर व्यासपीठावर बसलेले एका धर्माचे प्रतिनिधी आपापल्या धर्माची माहिती सांगण्यासाठी आणि सर्व माणसांनी त्यांच्याच धर्मात यावं असं आवाहन करण्यासाठी उभे राहिले. प्रत्येकानं आपलं पल्लेदार भाषण लिहून आणलं होतं. त्यात स्वामीच एक असे होते की ज्यांनी आपल्या भाषणाची काहीच तयारी केलेली नव्हती. त्यांची बोलण्याची वेळ आली तेव्हा ते सारखे म्हणत होते, मी जरा वेळानं बोलेन. असं करता करता सर्वांची भाषणं झाली. सर्वांच्या भाषणांना टाळ्या पडत होत्या. स्वामी मात्र अतिशय घाबरून गेले होते. घशाला कोरड पडली होती. छाती धडधडत होती. अखेरीस स्वामीजी भाषणासाठी उठले. त्यांनी मनात विद्यादेवी सरस्वतीचं स्मरण केलं आणि शब्द उच्चारले, माझ्या प्रिय अमेरिकन भगिनींनो आणि बंधूंनो. ह्या शब्दासरशी सभागृहातले सगळे श्रोते उठून उभे राहिले आणि त्यांनी टाळ्यांचा असा काही कडकडाट केला की आता ह्या सभागृहाचं छप्पर कोसळून पडतं की काय असं वाटू लागलं. सतत 2-3 मिनिटं टाळ्या कडकडत होत्या. स्वामींना कळेना की लोकांना माझं भाषण आवडतंय की नाही. पण अखेरीस टाळ्या थांबल्या. लोक खाली बसले. स्वामी जेमतेम 3 ते 4 मिनिटं बोलले. पुन्हा टाळ्यांचा अपूर्व कडकडाट झाला. परिषदेचा पहिला दिवस संपला. सर्व अमेरिकाभर हिंदू धर्माचा केशरी ध्वज फडकला. दुसऱ्या दिवशीच्या सर्व वर्तमानपत्रांमध्ये एका स्वामी विवेकानंदांच्या भाषणाव्यतिरिक्त कुणाचंही भाषण छापून आलं नव्हतं. सर्व वर्तमानपत्रांनी एकमुखानं आणि मुक्त कंठानं स्वामींची स्तुती केली होती. ऋतुपर्ण बोलायचा थांबला. त्याच्यासह सर्वच जण आनंदानं रोमांचित झालेले होते. घरोघरी जाताना पुष्कळ जणांनी ऋतुपर्णाला विचारलं की अलौकिक असं स्वामीजींच्या भाषणात स्वामीजी काय बोलले. ऋतुपर्ण म्हणाला, ते उद्या सांगेन.
मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.